हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला दुसरा दिवस, दुसरा अध्याय. अं, ह- हरे कृष्णा. सगळ्यांनी माईक आपला सांभाळता का? हरे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. सगळ्यांनी एकदा आपला माईक बंद करता का? हरे कृष्णा. हरे एक कृष्ण मिनिट जरा माताजी. थांबा. हरे कृष्णा. सगळ्यांनी आपला माईक बंद करा. हं. हरे ऑडिओ व्हिडिओ दोन्ही बंद करा, कारण काय होतं मग खूप खरखर येते, काहीतरी बाहेरचे वगैरे आवाज असतील ना ते डिस्टर्बन्स येतो. म्हणून फक्त ललिता माताजी पण तेच रिक्वेस्ट करतात की ऑडिओ व्हिडिओ बंद करा, म्हणजे जेणेकरून नेटवर्कला काही इश्यू येत नाही. ओके. हरे कृष्ण. हरे कृष्णा सगळ्यांना. अं, आपण सुरू करण्यापूर्वी मी प्रणाम मंत्र म्हणते आणि मग आपण सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला दुसरा अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद आपण यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आपल्याला आनंद मिळतो आहे, त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा कोर्स जो आहे तो उत्तम पद्धतीने कुठल्याही अडथळ्याशिवाय पार पडतो आहे. तर आपल्या दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश. आपण जर गीतेचं पुस्तक वाचलं, म्हणजे आपल्या घरी जे गीतेचं भगवद्गीतेचं पुस्तक आहे, त्या दुसऱ्या अध्यायामध्ये अध्यायाचं नाव सांख्ययोग असं आहे. पण प्रभुपाद यांनी आपण भगवद्गीता जशी आहे तशी जर तुम्ही पुस्तक घेतलं तर त्याच्यामध्ये भगवान प्रभुपाद यांनी ह्या अध्यायाचं नाव दिलेलं आहे गीतेचा सारांश. आता सारांश म्हणजे काय, तर सार, समरी. मग असं नाव देण्याच्या मागचं कारण एकच आहे की आता हा जो अध्याय आहे, अजून कालचा आपण पहिला अध्याय बघितला पण त्याच्यात भगवद्गीता सुरू झालेली नाही आहे. म्हणजे भगवंतांनी अजून बोलायला सुरुवात केलेली नाही. युद्धाचं वर्णन झालं, अर्जुन
निरीक्षण करतायत आणि त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त करत आहेत. आजच्या अध्यायामध्ये भगवंत बोलायला सुरुवात करतायत. 2.11 पासून आपली भगवद्गीता सुरू होती आहे. पण तेव्हा भगवंतांनी आधी मुद्दे मांडलेत, की आपल्याला भगवंतांना काय काय सांगायचं आहे किंवा प्रत्येक अर्जुनाच्या प्रश्नाची आपण म्हणू शकतो, की एक संक्षिप्त अशी उत्तरं दिलेली आहेत किंवा एका वाक्यात उत्तरं दिलेली आहेत, असं आपण म्हणू शकतो. आणि मग ज्या प्रत्येक उत्तराचा पुन्हा एक नव्याने अध्याय, असे आपले पुढचे अध्याय. तर अशा पद्धतीने आपली ही भगवद्गीता आहे. आणि म्हणून मग प्रत्येक अध्यायामध्ये जे काही पुढे आपण शिकणार आहोत, त्याचा मुद्दे जे आहेत, ठळक मुद्दे आपण म्हणतो, तर ते आपल्याला दुसऱ्या अध्यायात बघायला मिळतात. आणि म्हणून मग ते आणि म्हणून सारांश, म्हणून समरी, की हे आपल्याला शिकायचंय पुढच्या 18 दिवसात. आणि 18 नाही, आता 17, कारण की कालचा दिवस गेला. तर म्हणून आजच्या आपल्या अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश. तर माझा एक प्रश्न आहे सगळ्यांना. एकेकाने हँड रेस करून उत्तर द्या. आपण कालच्या अध्यायात काय शिकलो, कोणाला आठवतंय? हरे कृष्ण. वसुधा माताजींनी चॅट बॉक्स मध्ये उत्तर दिलेलं आहे. करुणा. ओके. अजून कोणाला? हा, प्रकाश प्रभूजी बोला. हरे कृष्ण. तुम्ही अनम्यूट करून बोलू शकता. पहिल्या अध्यायामध्ये आपण असं बघितलं की हे जे धर्मयुद्ध आहे ते कुरुक्षेत्रावरती जे चालू झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्जुनाची मनस्थिती कशी आहे याच्याबद्दल सांगितलेलं आहे. त्याचबरोबर युद्धाची कशी जमवाजमव केलेली आहे, युद्धाला सुरुवात कशी झालेली आहे, कोणकोणते योद्धे या युद्धभूमीवरती आहेत. आणखीन यामध्ये अर्जुन आहे तो सगळ्या आपल्या नातलगांना आणखीन गुरूंना वगैरे बघितल्यानंतर त्याची मनस्थिती चलबिचल होतीये. आणखीन तो युद्ध करणार नाही अशा भूमिकेमध्ये गेलेला आहे. त्याला विषाद झालेला आहे. खूप छान प्रभूजी, खूप छान. संपूर्ण अध्याय प्रकाश प्रभूजींनी उत्तम पद्धतीने आपल्यासमोर मांडलेला आहे. आता मग मी नव्याने काही सांगत नाही, की आपण कालच्या अध्यायात काय शिकलो, की धृतराष्ट्र यांची चौकशी, मग दुर्योधन यांना भीती वाटली, दोन्ही सैन्य उभं टाकलेलं होतं. मग प्रत्येकाची व्यूह रचना बघून मनात प्रत्येकाचे काय विचार आहेत ते आपण बघितले, कोण कोण सैन्यामध्ये आहेत ते बघितलं. मग शंख गर्जना झाली, अर्जुनाचं निरीक्षण, आणि मग त्याच्यानंतर अर्जुनाच्या मनामध्ये जो काहूर माजलेला आहे किंवा जी चंचलता मनात निर्माण झालेली आहे, चलबिचल निर्माण झालेली आहे. तर आधी मला एक प्रश्न आहे, की दुर्योधन यांच्या मनात जी भीती होती, ती भीती का होती? त्याच्या मागची काय कारण होती? आठवतंय? कारण आपण ज्यांच्या समोर युद्ध करणारे ते सगळे आपलेच होते. मी दुर्योधन यांचं विचारते. हरे कृष्ण माताजी, तुम्ही उत्तर बरोबर दिलंय, पण प्रश्न बहुतेक ठीक आहे. हा हा. ठीक आहे. मी वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारते. हा, लीना माताजी बोला. साक्षात त्यांच्या समोर प्रभू श्रीकृष्ण उभे ठाकले होते, त्याच्यामुळे दुर्योधनाची पण अवस्था थोडीशी भीतीदायक झाली होती. ओके. मी प्रश्न अशा पद्धतीने विचारते, की युद्ध जिंकण्याची पांडवांची 9 कारणं होती. ती 9 कारणं तुम्हाला आपण काल पाहिली, ती आठवतायत का? म्हणजे आता प्रश्न सोपा झाला. त्यातलं एक कारण आठवलं तरी चालेल. हरे कृष्ण माताजी. हा, बोला माताजी. हरे कृष्ण. एक धर्मक्षेत्र होतं, परत बरोबर. दिव्य रथ, कपिध्वज, शंखनाद, पाशुपत अस्त्र होतं, परत व्यक्त जीविता, त्या दिवशी मोक्षदा एकादशी होती, आणि भाग्यलक्ष्मी जी होती ती कृष्ण ते लक्ष्मी त्यांच्या सोबत होती, आणि ऋषिकेश, अशी 9 कारणे पांडवांना जिंकण्यासाठी होती. खूप या छान. सगळ्यामुळे
धृतराष्ट्राची चौकशी झाली, सैन्यांची रचना आणि शंख फुंकलेला आवाज ऐकून दुर्योधनच्या मनात अशी भीती निर्माण झाली युद्ध खूप न छान. जिंकण्याची. खूप छान माताजी, खूप छान उत्तर दिलंय माताजींनी की 9 कारणं जी होती त्यक्त जीविता आणि त्याच्यानंतर मग कपिध्वज, धर्मक्षेत्र, त्यांच्या हातात जे शस्त्र होतं ते गांडीव, पशुपती अस्त्र, हो की नाही? त्याच्यानंतर त्या दिवशी मोक्षदा एकादशी होती. तो दिव्य रथ होता त्यांच्या अर्जुनाकडे. स्वतः त्या रथाचं सारथ्य करत होते भगवान कृष्ण आणि जिथे भगवान श्रीकृष्ण आहे तिथे भाग्यलक्ष्मी तर असणारच, हो की नाही? त्यामुळे ती कुठेतरी मनात भीती होती आणि अर्जुनाच्या मनात जी चलबिचल निर्माण झाली, आता जसं प्रभूजींनी सांगितलं, मग ती 5 कारणं आपण काल पाहिली. मग आता वसुधा माताजींनी ती 5 ही कारणं इथे दिलेली आहेत. एक आपण बघूया. करुणा, आनंद नाही, असमंजस्य, पाप आणि मग आता अजून एक 4थं कारण राहिलेलं आहे, 5वं कारण. ते पटकन सांगता का कोणी? आठवतंय? कौटुंबिक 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 परंपरा. परंपरा नष्ट होण्याची भीती. हो, हो. खूप छान, खूप छान. सगळ्यांना पहिला अध्याय आठवतोय, समजलेला आहे. आपण लगेच पुढे जाऊया, की ही 5 कारणं होती. करुणा, आनंद नाही, पाप, कौटुंबिक परंपरा आणि असमंजस्य. तर आजच्या अध्यायात आपल्याला काय बघायचं आहे, की भगवंत कसे त्या अर्जुनाच्या प्रश्नांवर निराकरण करत आहेत आणि कसं त्यांच्या एक प्रश्नाला ते उत्तर देत आहेत, तेच आपण बघणार आहोत, की जिथे करुणा किंवा मोह निर्माण झाला, तिथे भगवंत ज्ञान देण्याचा प्रयत्न करत आहेत. जिथे आनंद नाही म्हणत आहेत, तिथे कर्मकांड सांगायचा प्रयत्न करत आहेत. मग पापी प्रतिक्रिया जिथे असं वाटतं आहे, तिथे बुद्धियोग काय आहे, तो सांगायचा प्रयत्न करत आहेत. असमंजस्य, स्थिताधीर मुनी म्हणजे नेमकं काय? आणि पारिवारिक परंपरा कशा नष्ट होतील? हे आता आपण पुढे बघूया. मग आता असमंजस्य कसं, की आता काल आपण पाहिलं, की युद्धभूमीवर बरोबर दोन्ही सैन्यांच्या मध्ये रथ आलेला आहे आणि अर्जुन आपलं जसं-जसं रथ पुढे जात होता, पितामह भीष्म बघतायत, गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य, एक नाही 100 भावंड, मामा, काका, सगळे चुलत भाऊ, मामे भाऊ जे काही आहेत ते सगळे कुरु सैन्यामध्ये आहेत. आणि म्हणून मग त्यांना प्रश्न निर्माण झाला, की नेमकं काय यांना पराजित करून, यांच्यावर विजय प्राप्त करून, यांना पराजित करून असं काय मला मिळणार आहे, की या धृतराष्ट्रांची पुत्रांची हत्या करून नेमकं आम्हाला काय मिळणार आहे? आणि मग जे सगळे माझेच नातलग, माझेच सगळे जे आहेत ते या युद्धभूमीवर उभे आहेत. तर मग मी कसं युद्ध करणार? आणि असं मनात विचार आहे आणि नुसता विचार नाही आला, तर तो त्यांनी आपल्या सख्याकडे, आपल्या मित्राकडे तो विचार मांडला, की जो आपला सारथी झालेला आहे भगवान श्रीकृष्णांकडे. आणि कुठेतरी तो आपला मुकुट बाजूला सारला आहे आणि शस्त्र बाजूला सारलेलं आहे आणि डोळ्यामध्ये संपूर्ण अश्रू आलेले आहेत आणि ते सांगताहेत, की मी कसं युद्ध करू? आणि मग युद्ध जर मी नाही करू शकलो, म्हणजे मला समजत नाहीये मी युद्ध करू की नको करू? कारण की भगवंत एकीकडे सांगता आहेत, की जर तू असा विचार केला तर कसं होईल? आणि मग तेव्हा अर्जुन म्हणत आहेत, की मला आता खरंच समजत नाहीये, की मी नेमकं काय करू? मी नेमकं काय करू, की मी तुम्हाला शरण आलेलो आहे. आणि मग ते शरण आलेलो आहे, मग तेव्हा ते भगवंतांना सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कार्पण्यदोषोपहसत्पहतस्वभावः पृच्छामि त्वां धर्मसमुढ्ढचेताः यच्छ्रेयसान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधित्मां त्वां प्रपन्नम्. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनःशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारत आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंतांना अर्जुन विचारत आहेत, की आपलं पण असं होतं की नाही, की कधी आपल्याला प्रश्न पडला किंवा कुठलातरी आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. मग तो कुठलाही असेल, मुलाच्या शिक्षणाचा असेल, घराचा असेल, प्रॉपर्टीचा असेल, काहीही नोकरीचा असेल, लग्नाचा असेल, म्हणजे घरात कुठलाही प्रापंचिक निर्णय घ्यायचा असेल, तर जे अनुभवी किंवा ते त्या-त्या क्षेत्रातले तज्ञ व्यक्ती जे असतात,
तर साधारण आपण त्यांच्याकडे जातो, त्यांच्याशी चर्चा करतो, सल्लामसलत करतो किंवा आध्यात्मिक काही असेल तर आपण आध्यात्मिक गुरूंकडे जातो आणि त्यांच्याशी चर्चा करतो किंवा त्यांचा आपण सल्ला घेतो. तसंच आता इथे अर्जुन जे आहे ते भगवान श्रीकृष्णांना म्हणत आहेत, की माझ्या दुर्बलतेमुळे किंवा मला कर्तव्य, कारण की भगवंत सांगत आहेत, की "तू हा काय विचार करतो आहे? हे क्षत्रिय धर्माला धरून नाही. हे तुझं कर्तव्य नाही." आणि म्हणून अर्जुन म्हणत आहेत, की मी गोंधळून गेलो आहे, की काय कर्तव्य आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. संपूर्ण इतकं विचारांचं काहूर माजलेलं आहे, की मनामध्ये नुसते विचार, विचार, विचार सुरू आहेत. शांतता लागत नाही आणि त्यामुळे मी निर्णय घेऊ शकत नाही आहे. आणि मग हीच माझी दुर्बलता आहे, की मी निर्णय घेऊ शकत नाही आहे आणि म्हणून मी तुम्हाला शरण आलेलो आहे. तुम्ही मला शिष्य करून घ्या, मी तुम्हाला गुरु समजतो आहे आणि तुम्ही मला मार्गदर्शन करा, की काय योग्य आहे, काय श्रेयस्कर आहे. आता इथे श्रेय आणि प्रेया, हरे कृष्ण. तर ह्या 2 संज्ञा आहेत. तर श्रेया आणि प्रिया. तर श्रेया या शब्दाचा अर्थच आपण पाहिला तर कसं होतं, की आपण आत्ता सुरुवातीला एखादी गोष्ट जी आहे ती करायला खूप अवघड वाटते किंवा करायला खूप त्रासदायक वाटते किंवा ती करताना त्रास होतो. पण त्याचा लाँग टर्ममध्ये इव्हेंच्युअली आपल्याला कालांतराने त्याचा फायदा होतो आणि तो फायदा असा चिरंतन टिकणारा असा फायदा असतो. आणि तेच प्रेया म्हटलं, की लगेच काय म्हणतात ते इमिडिएट इफेक्ट, की लगेचच तुम्हाला त्याचा फायदा होतो. पण नंतर त्याचा तुम्हाला त्रास होतो किंवा नंतर त्याचा तोटाच होतो आणि पश्चाताप होतो, की "अरे यार, उगाचच केलं. असं नव्हतं करायला पाहिजे." मग ह्या 2 गोष्टी ज्या आहेत तर आणि म्हणून आता इथे अर्जुनाने प्रश्न विचारला आहे, की ह्या 2 संज्ञा आहेत. ह्या तुम्हाला श्रेय आणि प्रेया आपल्याला ह्या 18 दिवसात बऱ्याच ठिकाणी आपल्याला ऐकायला किंवा समजायला म्हणजे मिळतील. तर इथे हा प्रश्न अर्जुनाने भगवंतांना विचारलेला आहे, की ते शरण आलेले आहेत आणि मला सांगा, की मला मार्गदर्शन करा. मग आता ते भगवान श्रीकृष्णांकडेच का गेले? ते किंवा त्यांनाच का विचारलं? मग भगवंत कोण आहेत? मग आता आपण आधी भगवान श्रीकृष्ण कोण आहेत किंवा काय तर हे थोडं किंवा त्यांना भगवान का म्हणायचं? तर हे थोडं आपण जाणूया आणि मग पुन्हा आपण आपल्या अध्यायाकडे वळूया. तर भगवंत कोण आहेत? किंवा जर आपण पाहिलं तर आपल्यापैकी कोणी पाहिलं आहे की आपल्याला कोणी माहिती आहे का? तर नाही. ते आपल्यामध्ये आहेत, पण आपल्याला दिसत नाही. त्याच्यासाठी आपल्याला इथे एक खूप सुंदर उदाहरण आहे. मला आता पटकन इथे सांगा, की हे तुम्हाला समोर चित्र दिसतं आहे. याच्यात तुम्हाला काय दिसतं आहे? हरे कृष्ण. प्रतिबिंब. ओके. हरे कृष्ण. अजून कोणाला? उत्तर द्यायचं आहे? क्षितिज. क्षितिज. खूप छान माताजी. तर हे आहे क्षितिज आहे. बरोबर? क्षितिज म्हणजे काय? तर जिथे आकाश आणि पृथ्वी किंवा जमीन टेकल्यासारखी दिसते, एकमेकांना टेकल्यासारखी स्पर्श झाल्यासारखा दिसतो आपल्याला, हो की नाही? एकमेकात मिसळल्यासारखी दिसते. पण प्रत्यक्षात तसं असतं का हो? आता तुम्ही विचार करा, की आपण छान कुठेतरी लाँग ड्राईव्हवर किंवा कुठेतरी फिरायला चाललेलो आहे, पिकनिकला चाललेलो आहे आणि आपण असंच बाहेर रस्त्याने चाललो आहे आणि दूरवर आपल्याला असं क्षितिजासारखं दिसतं आहे. मग हळू-हळू आपली गाडी पुढे जातीये, पुढे जातीये. मग आपल्याला ते नेमकं आपण ज्याला क्षितिज म्हणतो ते काय आहे ते दिसतंय. मग त्या डोंगरावर आपल्याला एक तिथे झाड आहे. जसं-जसं पुढे जातो तशा त्या गोष्टी क्रिस्टल क्लिअर होतात. आपल्याला त्या उत्तम पद्धतीने दिसत आहेत. मग ते झाड कसलं आधी फक्त झाड दिसलं. मग ते झाड कसलं आहे अजून पुढे जातोय तर ते दिसतं आहे. मग अजून पुढे गेल्यावर कळतंय अरे त्या झाडावर एक पक्षी पण आहे. मग तो पक्षी त्या झाडावरचं फळही खातो आहे. हेही दिसतं आहे. म्हणजे याचा अर्थ काय, की आपल्याला ते आधी दिसलं नाही का? आपल्याला हे दिसलं, पण ते तिथे झाड नव्हतं का किंवा काय? तर आपली इंद्रिय जी असतात ना, ही अशी सदोषपूर्ण इंद्रिय असतात, की तिथे आपल्याला तेवढ्या दूरचं, तेवढ्या लांबचं आपल्याला दिसत नाही. ती वस्तू तिथेच तशीच असते. सर्व इंद्रिय आता आपण दृष्टीचं आपण हे बघितलं. आपली इंद्रिय सदोषपूर्ण असतात आणि म्हणून तशाच पद्धतीने भगवंत जे आहेत, ते आपल्याला सध्या आपल्यासाठी भगवंत कोण आहेत? तर एक प्रकाशाचा स्रोत आहे, एक ऊर्जेचा स्रोत आहे. ज्याला आपण ब्रह्मन स्वरूप असंही
म्हणतात. त्याच्यानंतर मग हे जसं जसं आपण आपली आध्यात्मिक प्रगल्भता वाढत जाते किंवा आपण आध्यात्मिक प्रगती, आपला आध्यात्मिक प्रवास वाढत जातो आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार होतो असं आपण म्हणतो, तर त्यांना भगवंताचं परमात्मा स्वरूप जे आपल्या सर्वांच्या अंतरंगामध्ये स्थित आहे. पुढे बघणार आहोत हे म्हणजे काय, की परमात्मा स्वरूप काय आहे, अंतरंगात स्थित आहे. मग ते कुठलं त्याचं भगवंताचं रूप आहे, हे पुढे बघणार आहोत पुढच्या अध्यायामध्ये. तर हे जे आहे, की त्याचं त्यांना दर्शन होतं. जे आपलं आणि मग जे अनन्य भक्ती योगामध्ये आहेत किंवा अशा भक्तांना भगवंताचं हे भगवान स्वरूप जे मोहक असं ते सच्चिदानंद रूप जे आहे, ते त्यांना बघायला मिळतं. तो आनंद घ्यायला मिळतो. पण सध्या आपल्यासाठी भगवंताचं काय आहे, की जे ब्रह्मन स्वरूप जे आहे, जो ऊर्जेचा, प्रकाशाचा स्रोत एवढंच आपल्याला दिसतं आहे. आणि मग असे हे भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे 6 सामर्थ्य आहेत. त्यांना भगवंत का म्हणायचं किंवा त्यांचे सामर्थ्य कुठले आहेत किंवा त्यांना भगवान का म्हणायचं? तर ते त्यांच्याकडे ते सौंदर्याचं म्हणजे सौंदर्य आहे. परत त्यांच्याकडे श्रीमंती आहे. तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. सर्व शक्तिमान ते आहेत. त्याच्यानंतर असं प्रसिद्धी म्हणाल तर भगवंतांच्या पलीकडे किंवा अशी इतकी प्रसिद्धी कुणाचीच नाही आहे. त्याच्यानंतर हे सगळं आहे. सौंदर्य आहे, श्रीमंती आहे, शक्ती आहे, प्रसिद्धी आहे, ज्ञान आहे. त्यांच्या इतकं ज्ञान किंवा ज्ञानच त्यांच्यापासून उत्पन्न होतं. त्यामुळे त्याच्या पलीकडे दुसरं असं काही नाही. या तिन्ही लोकांचा ज्यांच्यापासून निर्मिती झालेली आहे, त्याच्या पलीकडे असं काही नाही आहे. पण हे सगळं आहे. पण तरी वैराग्य आहे. आणि ही 6 सामर्थ्य आहेत आणि म्हणून ते भगवंत आहेत. आणि म्हणून कुठेतरी अर्जुनाला त्यांना गुरु स्वीकारलेला आहे. आणि त्यांना प्रश्न विचारलेला आहे. आणि त्यांना गुरु स्वीकारलेला आहे आणि ते आता सांगता आहेत. आणि मग आता अर्जुन आपला एखादा शिष्य म्हणा किंवा एखादा विद्यार्थी कसा असतो, तो कुठेतरी रस्ता चुकला आहे, तसं आता अर्जुन पूर्ण 18 अध्याय अर्जुनाचा बोट धरून भगवंत कसा तो त्यांना चुकलेली वाट आपल्याला पण पुन्हा त्या रस्त्यावर आणता आहेत, ते आता आपण बघणार आहोत. आत्तापासून आपली ही भगवद्गीता सुरू झालेली आहे. पहिल्याच प्रश्नाचं उत्तर भगवंत देता आहेत. हरे कृष्णा माताजी. हा, हरे कृष्ण. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत सांगत आहेत की भगवंतांनी सुरुवातीलाच पहिल्याच प्रश्नाला उत्तर दिलं की त्यांनी भगवान जो करुणा नाही असं म्हणता आहेत. मग भगवंत इथे सांगता आहेत की जो ज्ञानी मनुष्य आहे किंवा तर त्यांना करुणा कशाची, मोह कशाचा, शरीराचा. मग शरीर हे जे आहे हे शाश्वत आहे का, तर नाही, ते अशाश्वत असं शरीर आहे. ते नाशवंत असं शरीर आहे. मग आपण जसं आपले कपडे बदलतो की नाही, तसं आपलं शरीर आत्मा बदलत असतो. आणि मग आता इथे काय सांगता आहेत की तुम्हाला इथे एक शेजारी चित्र दिसत आहे. या शेजारच्या चित्रामध्ये एक लहान मूल आहे. मग ते मूल वाढतंय, हळूहळू मोठं झालं, मग कुमार अवस्थेत आलं, मग नंतर तरुण अवस्था, मग एक मध्यमवयीन, मग वार्धक्य, आणि मग ते शरीर इतकं जीर्ण असं झालं आहे की आत्म्याने त्या शरीराचा त्याग केला. पण आत्मा मरतो आहे का? नाही, ते शरीराचा त्याग केलेला आहे. आत्मा तसाच चिरंतन आहे, तसाच शाश्वत आहे. हेच असं इथे भगवंत सांगता आहेत की ज्याप्रमाणे आपलं हे जे शरीर तारुण्यातून म्हातारपणामध्ये जात आहे आणि म्हातारपण आलं की आपलं आत्मा शरीराचा त्याग करतो आहे. पण आत्मा हा चिरंतन आहे, शाश्वत आहे. आत्मा हा माझा अंश आहे. आणि शरीराचा म्हणजे नाश जो होणार आहे तो ह्या शरीराचा होणार आहे. त्यामुळे मोह नक्की कशाचा, शरीराचा की आत्म्याचा? आणि हे ज्याला माहिती आहे
असे जे ज्ञानी जे असतात, असे लोक कधीही गोंधळून जात नाही. कुठलीही आयुष्यात कुठलंही स्थित्यंतर आलं, कोणाचा मृत्यू झाला, तरीही ते ते अविचलित होत नाहीत. ते अविचल राहतात, विचलित होत नाहीत. तर असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत आणि मग याच्यावरच थांबलेले नाही आहेत. पुढे तो आत्मा कसा आहे, तो चिरंतन काय आहे, तेही इथे पुढे भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयो त्याप्तो न शोषयति मारुतः. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाही. अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. मग भगवंत म्हणतायत नैनम छिंदंती शस्त्राणी. मग शस्त्राने त्याला छेदू शकत नाही, त्याला कापू शकत नाही. नैनम दहती पावकः म्हणजे अग्नीने त्याला जाळू शकत नाही. आपल्याला माहिती आहे की आपण मृत्यू झाला की आपण आपल्याकडे अग्नी दिला जातो, हो की नाही? मग त्याचे जळून जे खाक होतं ते आपलं शरीर असतं. पण आत्मा जो असतो हा चिरंतन असतो. आत्म्याला काहीही होत नाही. न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. म्हणजे वाऱ्याने सुद्धा त्याला वाळवता येत नाही किंवा वारा सुद्धा त्याला काहीही करू शकत नाही ना. किंवा पाणी आलं आहे, पाऊस भरपूर पडला आहे किंवा काय त्याच्यावर कोणी पाणी टाकलंय म्हणून तो ओलाही होत नाहीये. म्हणजे त्याला भिजवताही येत नाही आहे, त्याला भिजलाय म्हणून सुकवताही येत नाही आहे, त्याला जाळताही येत नाही आहे किंवा शस्त्राद्वारे त्याचे छोटे छोटे तुकडेही असं काहीही होत नाही. त्याच्यावर कसलाही फरक पडत नाही आहे. मग आता इथे हे उदाहरण देण्याचं मागचं कारण काय असेल? कारण इथे ह्या युद्धामध्ये सर्व रथी महारथी इथे आलेले आहेत. आपण एकाची नावं घ्या, 101 सगळे रथी महारथी आहेत, की एकापेक्षा एक शूरवीर आणि प्रत्येकाकडे तेवढंच अस्त्र-शस्त्र आहेत आणि म्हणून भगवंत लगेच गोष्टी क्लिअर करतायत. पुन्हा प्रश्न विचारायला नको, मनात शंका नको, की बाबा तुम्ही सांगितलं की आत्मा चिरंतन आहे, पण मग ह्या अस्त्र वापरलं तर, तो अस्त्र वापरलं तर, म्हणून लगेच भगवंतांनी सांगून टाकलं, आधीच सांगून टाकलं, की नैनम छंदन्ते शस्त्राणि. काही आत्म्याला काहीही होत नाही. आत्मा हा चिरंतन आहे अशा तो आणि त्याला कुठल्याही शस्त्र-अस्त्राने आपण मारू शकत नाही. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अवाच्य वादांश्च बहुन् वदिष्यन्ति तत्त्ववाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्य ततो दुःखतरन्नु किम्. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझं वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखतर असं तुला काय आहे? हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. मग इथे आता सांगता आहेत, की आता तुला असं वाटतंय की मला यांची करुणा आलेली आहे, यांची दया आलेली आहे. ठीक आहे. पण मला सांग, उद्या हेच कौरव तुझं गुणगान गातील का? की तू यांना जीवनदान दिलं, मारलं नाही हो, तू यांना जीवनदान दिलं. उद्या त्यांना जीवनदान मिळाल्यावर नाही, उलट ते उपहास करतील तुझा. उपहासाने म्हणतील, की तो अर्जुन त्या युद्धभूमीवरून पळून गेला, तो आम्हाला घाबरला. आणि जेव्हा तुला असा कोणी उपहास करेल किंवा अपमानास्पद शब्दामध्ये तुझी ख्याती होईल, तेव्हा हेच जे आता ज्यांच्यासाठी तुझ्या मनामध्ये मोह उत्पन्न झाला आहे, ते गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य, पितामह भीष्म, माता कुंती, तर यांना त्याच्याबद्दल अभिमान वाटणार आहे का? की दुःख होणार आहे? असा कुठेतरी विचार कर. आणि आणि याहून दुःख असं काय असेल, की तुला किती दुःख होईल, की तू एक धनुर्धर, श्रेष्ठ धनुर्धर अर्जुन, आज तुझी संपूर्ण जगभर ख्याती आहे आणि तुला कोणीतरी म्हणतंय, की हा अपमानास्पद शब्दामध्ये तुझा कोणीतरी उपहास करतो आहे. हे चालणार आहे का? आणि म्हणून आनंद नाही का? तर तू एक क्षत्रिय आहेस आणि क्षत्रिय धर्माचं तुला पालन केलं पाहिजे. आणि मग क्षत्रिय धर्माचं पालन करण्यासाठी काय करायचं आहे? आता परत भगवंत इथे सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हतो वा प्राप्यसि स्वर्ग जित्वा वा भोक्ष्यसे महिं तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हे कौन्तेया, रणभूमीवर तू मारला जाशील,
आणि तुला स्वर्गप्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचं साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. मग आता इथे आनंद नाही, आनंद होत नाही आहे ना. बरोबर, आपल्याला सुद्धा नाही का, आपल्याच कोणाला तरी आपण ओरडलं मारलं तर आपल्याला दुःख होतं की नाही. बरोबर, त्यांना कसा आनंद होईल. पण मग इथं अर्जुनाला भगवंत सांगता आहे, आनंद का नाही होणार. ही धर्मक्षेत्र आहे, हे जे कुरुक्षेत्र आहे, ही जी रणभूमी जी आहे, ही पावनभूमी आहे. जर तू इथे मारला गेलास तरी तुझी कीर्ती होईल ना. मारला गेलास तरी मग तुला स्वर्ग प्राप्त होईल. कुठेही अपकीर्ती होणार नाहीये, कारण तू क्षत्रिय धर्माचं पालन केलं आहे. आणि इथे ज्यांचा मृत्यू होतो त्यांना स्वर्ग प्राप्ती होतो आहे. आणि जर तू जिंकलास तर पृथ्वीचा राजा होशील, संपूर्ण जगावर राज्य करशील. म्हणजे तुला दुःख कशाचं आहे. दोन्ही गोष्टी तुझ्याच हिताच्या आहेत. एक तर तू मारला गेलास तरी तुझी स्वर्ग प्राप्ती आहे, म्हणजे तुझा उद्धार आहेच. आणि जरी नाही मारला गेला, तू जिंकलास तर तिन्ही लोकांचं पृथ्वीचं संपूर्ण साम्राज्य तुला मिळणार आहे. तू राजा म्हणून राजेपद उपभोगशील. आणि म्हणून इथे भगवंत सांगत आहेत की अर्जुना उठ, उत्तिष्ठ कौंतेय. कुंतीचा पुत्र अर्जुना उठ, कुंतीपुत्र अर्जुना उठ आणि कृतनिश्चय युद्धाय कृतनिश्चय, युद्ध कर, दृढ निश्चय कर आणि युद्धासाठी सज्ज हो, असं भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, आणि एवढंच करून ते थांबलेले नाही आहेत, पुढे लगेच म्हणत आहेत. हरे कृष्ण माताजी. क्रमनाश्नोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचं मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत सांगत आहेत, आता हा श्लोक खूप छान आहे, महत्वाचा आहे. स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायतो महतो भयात. म्हणजे तू छोट्यातला छोटा प्रयत्न, म्हणजे तू एक क्षत्रिय आहेस. क्षत्रियाचा धर्म काय आहे की धर्माचं रक्षण करणं, प्रजेचं रक्षण करणं, राज्याचं रक्षण करणं. आणि हे करत असताना जर तू कुठलंही कर्म करत असशील तर तुझं कर्म काय आहे की युद्ध करणं, रक्षण करणं. म्हणजे हे तुझं कर्मकांड झालं. बरोबर. आणि हे कर्म करत असताना जर कुठल्याही प्रगतीमध्ये तर तुला सगळ्याच भयापासून, म्हणजे असा कुठेतरी प्रश्न पडला आहे ना, पाप लागतं आहे, तर पाप लागणार नाही, कुठल्याही दोष लागणार नाही, कारण की तू तुझा धर्माचं पालन करतोय, तुझ्या क्षत्रिय धर्माचं पालन करतो आहे. इथं आपल्याला आता मग कर्मकांड काय आहे आणि कर्मकांडाचा कर्मयोग आपल्याला उद्याच्या भागात शिकायचा आहे. पण मी एक छोटंसं परत इथं उदाहरण देते, कारण की आपल्याला सार आहे म्हटल्यानंतर तेवढं पूर्ण तर केलंच पाहिजे. इथे आपल्याला 3 उदाहरणं आहेत. एक आता इथं पहिल्या चित्रात तुम्हाला दिसतं आहे, हे चित्रामध्ये तर तुम्हाला आठवत असेल रामायणामध्ये जेव्हा समुद्र तटावर राम पूर्ण वानरसेनेला घेऊन तिथे जमले होते. पण समुद्र कसा उल्लंघायचा किंवा कशी पुढे रणनीती आखायची हा प्रश्न होता. आणि तेव्हा श्रीलंकेमधून बिभीषण त्यांचे काही अनुयायी त्यांना रामाच्या त्या छावणीमध्ये आपण म्हणू शकतो ते येऊन मिळाले होते. मग आता मला सांगा की बिभीषण हा रावणाचा सख्खा लहान भाऊ. मग बिभीषण हा रावणाचा सख्खा लहान भाऊ, राम हा शत्रूच की नाही. शत्रू पक्षाला येऊन मिळाला, मग हे पाप नाही का. नाही. पण ते बिभीषण हे रामाचे म्हणजे भगवंतांचे भक्त होते, निस्सीम असे भक्त होते. आणि ते सुद्धा क्षत्रिय होते. आणि त्यामुळे धर्म काय आहे हे त्यांना माहिती होतं. आपल्या भावाने चूक केलेली आहे, अधर्म केलेला आहे, त्यांनी परस्त्री जी आहे तिचा त्यांनी अपहरण केलेलं आहे. आणि म्हणून हा अधर्म आहे आणि म्हणून धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी आपल्या सख्ख्या भावाला किंवा आपल्या राज्य सोडून ते, आपल्या सैन्य सोडून ते शत्रू पक्षाच्या मध्ये जाऊन मिळाले. त्यामुळे त्यांना कुठलंही नुकसान नाही. त्यांनी हे भगवंतासाठी केलं किंवा त्यांच्या आनंदासाठी केलं आणि म्हणून त्या कर्मकांडाचा कर्मयोग झाला. इथं तेच रामायणातलंच दुसरं उदाहरण आहे.
हनुमंत हनुमंत जेव्हा गेले होते सीतेला म्हणजे सीतेच्या शोधासाठी गेले होते आणि मग त्यांना भेटली, सीतामाई भेटली. त्याच्यानंतर रावणाची भेट झाली आणि मग रावणाने काय केलं, भर सभेमध्ये शेपूट त्यांचं जे आहे ते पेटवलं. मग यांनी काय केलं, की त्यांचं फक्त रावणाचं दालन, काय कक्ष किंवा राजवाडा जो आहे तो ते जाळू शकत होते. पण त्यांनी संपूर्ण श्रीलंका जी आहे ती नेस्तनाबूत केली. हो की नाही? संपूर्ण लंका दहन केली. मग मला सांगा, की हे काही गरज मग त्याच्यामध्ये जे अ, जे जे दोषी आहेत, जे दोषी नाही आहेत, ते सुद्धा त्याच्यात निघाले की नाही? होरपळून निघाले की नाही? पण त्यांनी त्या भगवंताला स्मरून त्यांना त्यांच्यासाठी ते कार्य केलं होतं आणि म्हणून त्यांना ते दोष लागला नाही. अं, तसंच इथे अजून एक उदाहरण आहे. आता तुम्हाला इथे एक दिसतोय हा उंदीर आहे आणि त्याला चेरी फार आवडायची किंवा चेरी आवडते. आणि मग म्हणून काही नैवेद्य वगैरे कुठे मंदिरात दाखवलं असेल तर उंदीर येतात, ती चेरी खातात आणि पसार होतात. अं, आपला दिवा जो असतो दिवा, आपल्या प्रत्येकाला माहिती आहे आपण घरात दिवा लावला, की जो जेव्हा दिवा विझायला येतो, तेव्हा तो असा लाल-लाल भडक दिसतो. आता उंदरासाठी दिवा काय, चेरी काय, लाल रंग म्हणजे त्याला असं वाटतं काहीतरी माझं आवडतं काहीतरी खाद्य आहे आणि मी ते जाऊन खाल्लं पाहिजे. पण अशाच त्या समजुतीने तो तिथे गेला. शेवटी तो ते मूक जनावरच ना, उंदीर तिथे गेला त्या दिव्याच्या ह्याच्यावर आणि ती वात जी विझायला आली होती, ती वात वर झाली आणि त्यामुळे तो मिणमिणता विझा किंवा विझणारा दिवा तिथे त्याने पेटला. म्हणजे तो पेटला म्हणजे तो परत तेवायला लागला छान पद्धतीने. आणि मग अशा वेळेस ते हे सगळं भगवंताच्या चरणाशी मंदिरामध्ये गाभाऱ्यामधली गोष्ट आणि पण मग तिथे ते तेल किंवा तुपाचा जो दिवा असेल, तर ते गरम-गरम चटका लागला, जीभ पोळली गेली आणि त्या उंदराचा तिथे मृत्यू झाला. पण तो दिवा तिथे पेटवला गेला, भगवंताच्या चरणाशी त्यांचा मृत्यू झाला, म्हणून त्या उंदराचा पुढे उद्धार झाला. म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट तुम्ही जेव्हा भगवंतासाठी करता आहात, म्हणजे ते कर्मकांडाचा कर्मयोग होतो. आपण पुन्हा बघणार आहोत पुढच्या अध्यायांमध्ये कर्मकांडाचा कर्मयोग काय होतो. पण म्हणून स्वल्पमपि अस्य धर्मस्य, धर्मासाठी तुम्ही छोटी गोष्ट करा, स्वल्पम. छोट्यातली छोटी गोष्ट करा, लहानातली लहान गोष्ट करा, त्याचा तुम्हाला दोष लागत नाही. हरे कृष्ण. आपण पटकन पुढे जाऊया आता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नेहाभिक्रमनो क्रमना हाच वाचायचा आहे ना? नाही माताजी, स्क्रीन दिसते अच्छा, तुम्हाला? ओके ओके. पारिवारिक परंपरा नष्ट होतील. मी जर नियत केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईन आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आता इथे काय होतं हे काय विचार करता आहेत की अनावश्यक परंपरा म्हणजे इथे भगवान आता अर्जुनाला प्रश्न पडला आहे की सगळेजण जर मी जर अर्जुनाला प्रश्न काय आहे की माझ्या कुटुंबामधले सगळेच नष्ट होतील किंवा सगळी माझं कुटुंब कुठेतरी इथे वीरगती मरण प्राप्त होईल, हो की नाही? मग इथे भगवंत सांगत आहेत की पारंपरिक परंपरा नष्ट होत नाही, ते चक्र सुरूच राहणार आहे. जन्म मृत्यू हे चक्र सुरू राहणार आहे आणि हे माझं नियत कर्म आहे आणि ते जर मी केलं नाही, मृत्यूच झाला नाही, तर विचार करा किती लोकसंख्या, किती अनावश्यक ग्रहावर किती गर्दी होईल, किती लोकसंख्या वाढेल आणि मग काय होईल, त्या वाढलेल्या लोकसंख्येचा किती हाहाकार माजेल आणि कसे कुठलंही जे चक्र जे आहे ते सुरळीतपणे चालणार नाही आणि मग जे मूक जनावरं असतील, आपले मनुष्य प्राणी असेल, ह्या सगळ्यांमध्ये कुठल्याही प्रकारची शांतता राहणार नाही, सर्वत्र अशांतता पसरेल आणि मग ह्या संपूर्ण ग्रहलोकाचा कदाचित विनाश त्याच गोष्टीमुळे होऊ शकतो, विनाशाचं कारण होऊ शकतो. जर मी माझं काम केलं नाही. प्रत्येकाला आपापलं काम नेमून दिलेलं आहे, त्याने ते नियमितपणे करणं गरजेचं आहे. म्हणून भगवंत सांगत आहेत की पारिवारिक परंपरा असं काही नाही, ते माझं कर्तव्य आहे, जन्म मृत्यू. तर प्रत्येकाचा जन्म जो आहे त्याची वेळही ठरलेली आहे, मृत्यू जो आहे तेही ठरलेले आणि ते का होतं
ते आपण पुढच्या अध्यायात बघणार आहोत. पण आता सध्या इथे आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे की हे जे नियत कर्म आहे हे भगवंत करणार आहेत, किंवा जर त्यांनी नाही केलं तर अनावश्यक ग्रह लोकांमध्ये कुठली सर्व अशांतता पसरेल. आणि मग पुढे इथं भगवंत सांगता आहेत, हरे कृष्ण. हरे कृष्ण. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नन्दन बहुशाखाह्यनन्ताश्च बुद्धयो व्यवसायिनाम. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते आणि त्यांचं ध्येयही एक असतं. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. बहुशाखा हंत्याश्च, म्हणजे इथे काय भगवंताला म्हणायचं आहे की आपण विचार करतो आणि मग त्या विचाराला अनेक फाटे फुटतात. हे केव्हा होतं, जेव्हा आपला दृढ निश्चय नसतो. व्यवसायित्मिका बुद्धी केह कुरुनंदन, म्हणजे ज्यांची बुद्धी ही एकाग्र बुद्धी नसते, चंचल वृत्ती असते, तर त्यांच्यामध्ये असं होतं की ते दृढ निश्चय, तो निश्चय केला तर आपण नाही का दरवर्षी 1 तारखेला 1 जानेवारीला आपलं एक रेझोल्युशन असतं, चला मी हे ह्या वर्षी माझं हे करणार आहे. ती 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख, 4, 5 काहीतरी आपण ते करतो कुठला तरी. मग मी रोज चालायला जाईन, मी योगा करेन, मी काहीतरी काहीतरी म्हणजे वेगवेगळं मी हे करेन, मी ते करेन. आणि मग एक 5, 6, 7, 8 तारीख आली की आपण काय निश्चय केला आहे हे सुद्धा विसरून जातो, की जाऊ दे आज नाही करत, थोडासा ब्रेक घेतो, उद्या करेल, 2 दिवसांनी करेल. आणि महिनाभराचं सगळंच हे का होतं? कारण की आपला निश्चय काय असतो, दृढ निश्चय नसतो, पक्का निश्चय नसतो. कुठेतरी आपण ठरवतो, ते हल्ली ते फॅड निघालं आहे म्हणून, पण मग नंतर ते पहिले पाढे 55 असं. म्हणजे हे केव्हा होतं की जेव्हा आपल्याला दृढ निश्चय नसतो, चंचलता असते. मग हेच कुठेतरी भगवंत सांगता आहेत की जे चंचल आहेत, एकाग्र वृत्ती, एकाग्र बुद्धीचे नाहीत, अशा लोकांना ध्येय माहित नाही आहे किंवा ध्येय ठरलेलं नाही आहे, किंवा त्या ध्येय काय आहे हेच ते ध्येय सुद्धा असं विचल असं ध्येय आहे, एक ध्येय नाही आहे. आणि ते सारखं बदलत राहतं. अरे आता नाही, हे नाही, जाऊ दे, मी हे नाही ठरवत, हे नाही ठरवत हे. आणि मग ते असंख्य फाटे हे का असं होतं? कारण की ते विचारांना असंख्य फाटे फुटलेले आहेत. आता एक अर्जुनाचंच उदाहरण घ्या. अर्जुनाला एक हे माझे आहेत, बस एवढंच पुरलं. माझे तिथेच त्या मोहामध्ये अडकलं. मग करुणा, पाप, आनंद नाही. मग माझ्या परिवाराचं काय होईल? मग पुढे म्हणजे किती वर्णसंकर होईल? हे किती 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 पुढे त्या गोष्टीला फाटे फुटले की नाहीत. मग हे असंच आपल्या बाबतीतही होत असतं. जेव्हा आपली बुद्धी ही, आपला जो निश्चय जो असतो तो दृढ निश्चय नसतो, आपले ध्येय निश्चित नसतं, आणि म्हणून आपल्यामध्ये योग्य अयोग्याची जाणीव नसते, आणि म्हणून असामंजस्य. म्हणजे असे पण लोक आहेत की जे त्यांचं ध्येय जे आहे ते प्रॉपर आपल्या ध्येयाशी एकदम एकनिष्ठ असतात, एकाग्र वृत्तीचे असतात. अशा लोकांना स्थिताधीर मुनी म्हणतात. मग हे स्थिताधीर, मग अर्जुनाचा लगेच प्रश्न आहे. अर्जुन म्हणत आहेत, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे, त्यांची लक्षणं काय, तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो, बसतो कसा, चालतो कसा. लगेच भराभर अर्जुनाने प्रश्न विचारून मोकळे झाले की बाबा सांग, स्थिताधीर मुनी, तू सांगतो आहे एकाग्र वृत्ती जे करायची आहे, एकाग्र चित्त करायचं आहे, भगवंताला स्मरून कार्य करायचं आहे. मग त्यांचे असे लोक आहेत तर मग त्यांची लक्षणं काय, भाषा काय, चालतात बोलतात कसे. मग भगवंत सांगायला सुरुवात करत आहेत. हरे कृष्ण माताजी. भगवानुवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थमनोगतान् आत्मन्नेवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो, असं म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. इथे आपल्याला त्यांनी लक्षणं सांगितलेले आहे. इथे आपल्याला उदाहरण भक्त प्रल्हादांचं दिलेलं आहे. हे भागवतम मधून आपण उदाहरण घेतलेलं आहे, शेजारच्या चित्रामध्ये.
भक्त प्रल्हाद यांची गोष्ट तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की अनेक असंख्य अत्याचार केले त्या एवढ्याशा बाळावर. जेव्हा त्यांचा वडिलांचा मृत्यू झाला त्यांचा वय 5 होतो, 5 वर्ष. त्याच्या आतमध्ये म्हणजे वडिलांनी त्याच्या आधीच त्यांच्यावर किती अनंत अत्याचार केलेले आहेत, पण त्यांना कुठल्याही गोष्टीचं भय नव्हतं. कारण भय नसण्याचं कारण काय होतं की त्यांनी भगवंतालाच त्यांना माहिती होतं की भगवंत कोण आहेत, ईश्वर कोण आहेत, आणि ते सतत त्यांच्या चिंतनामध्ये, त्यांच्या उपासनेमध्ये असायचे. आणि म्हणून त्यांना आपला मार्ग काय आहे, आपल्याला हा मनुष्य जन्म मिळाला आहे, मग मनुष्य जन्माचा आपल्याला कसं सार्थक करायचं आहे, कसं आपल्याला त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे भगवंताच्या सेवेसाठी, त्याच्या उपासनेसाठी. आणि म्हणून कितीही अत्याचार झाले तरी त्यांना माहिती होतं की भगवंत आपलं रक्षण करतील, आपल्याला काहीही होणार नाही. आणि म्हणून त्यांना काही फरक पडत नव्हता की आजूबाजूला असे दिव्य बलाढ्य राक्षस आहेत, अशी वेगवेगळी अस्त्र आहेत, नाग सोडले आहेत, साप सोडले आहेत, त्यांना काही फरक पडला नाही. म्हणजे जिथे आपलं मन जे स्थिर आहे, तिथे आजूबाजूला काहीही होत असेल तरी आपल्याला मन जे आहे ते अविचल होत नाही, ते तसंच विचलित होत नाही, ते तसंच राहतं. आणि हे केव्हा शक्य आहे की आपण आपल्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो, मनामध्येच आपण म्हणजे भगवंताचेच आपण भक्त आहोत असं कुठेतरी समाधान मिळतं. आपण आपल्याला समाधान, आनंद, दिव्य आनंद काय आहे, भौतिक जगापेक्षाही वेगळं काय आहे का, हे जेव्हा आपल्याला समजतं तेव्हा ह्या आपण त्या गोष्टीचा ध्यास करू शकतो. किंवा आपण तसंच आता बघा इथे त्या भक्त प्रल्हादांचं उदाहरण आहे की जेव्हा त्यांच्या आत्या होलिका त्यांना सुद्धा अग्निदेव प्रसन्न झाले होते, वर दिला होता की त्या जळू शकत नव्हत्या, कुठल्याही अग्नीचा दाह त्यांना लागणार नव्हता. पण जेव्हा त्यांनी भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसले आणि स्वतः त्या याच्यामध्ये अग्नीमध्ये उडी घेतली, तेव्हा काय झालं, त्या स्वतःला जळून खाक झाल्या, पण भक्त प्रल्हाद यांना काहीही झालं नाही, कारण ते भगवंताचे भक्त होते. अजून एक उदाहरण आपल्याकडे आहे. इथे आपण आता प्रभुपाद यांचं उदाहरण बघतो आहे. प्रभुपाद जेव्हा अमेरिकेला गेले तेव्हा अमेरिकेचं वातावरण असं होतं की सगळे आजूबाजूला व्यसनी मंडळी होती, मांसाहारी मंडळी होती. कृष्ण कोण आहेत माहित नाही, भगवंत कोण आहेत माहित नाही. आणि अशा लोकांमध्ये राहून आपल्या स्वतःमध्ये कुठल्याही बदल न करता त्यांनी लोकांना बदलवलं. त्या लोकांना की त्यांना काहीही माहित नाही, काहीच नाही, त्यांनी जे सतत दिवस रात्र व्यसनामध्ये, मांसाहार करण्यामध्ये गुंग असतात, व्यस्त असतात, अशा लोकांना बदलवून तिथे ते नुसते गेले नाही तर त्यांना त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल आणला. त्यांना भागवतम काय आहे, भगवद्गीता काय आहे, नुसतं त्याची ओळख करून नाही दिली, नामसंकीर्तन काय आहे, तर ते त्यांना करायला भाग पाडलं, त्यांचे शिष्य बनवायला भाग पाडलं आणि इस्कॉन सारखी स्थापना केली 1 वर्षाच्या कालावधीमध्ये. आणि आज तर हे जे आहे हे केव्हा शक्य आहे की जेव्हा आपला निश्चय जो असतो तो दृढ निश्चय असतो आणि बाकी कुठल्या गोष्टींची आसक्ती नसते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दुःखेष्वनुद्विग्मनः सुखेषु विगतस्पृहा वीतरागभयक्रोधः स्थितिर्मुनिरुच्यते. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय, क्रोध यांपासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असं म्हटलं जातं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता आपल्याला इथे शब्द आहे त्रिविध ताप. मग त्रिविध ताप म्हणजे काय, तर 3 प्रकारचे आपल्याला दुःख असतात. मग ते 3 प्रकारचे दुःख कुठले किंवा तेव्हा त्याला त्रिविध ताप असं म्हणतात. तर एक आपल्याला माहिती आहे की आपल्याला आपलं आपल्या घरातलेच म्हणजे आपल्याच घरातली मंडळी किंवा शेजार पाजारचे, आजूबाजूचे, ऑफिस मधले नातेवाईक यांच्यापासून आपल्याला त्रास होतो, बरोबर. आणि मग एक असं असतं की नैसर्गिक आपत्ती, पाऊस पडला, त्याच्यानंतर दुष्काळ आहे, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, सुनामी आलं, हे झालं, ते झालं. एक तो प्रकार आहे.
आणि दुसरं एक आपल्याच एक शारीरिक व्याधी किंवा मानसिक अस्वस्थता म्हणजे आपल्या स्वतःमुळेच आपल्याला त्रास होतो. तर हे 3 प्रकारचे ताप आहेत. अधिदैविक, अधिदैहिक, याला आध्यात्मिक असं सुद्धा म्हणतात आणि अधिभौतिक. अधिभौतिक म्हणजे काय? की जे आपल्याला ज्या निसर्गापासून म्हणजे सुनामी, त्याच्यानंतर फ्लड म्हणजे पूर आला आहे, दुष्काळ आहे, ओला दुष्काळ, कोरा दुष्काळ. आता जो आठवड्याभरापूर्वी होता. पाऊस थांबायचं नाव नव्हतं, एवढा पाऊस पडत होता. सगळीकडे पुराची परिस्थिती निर्माण झाली होती. म्हणजे अशा प्रकारचं खूप वादळ आलेलं आहे. तर हे जे आहे, हे अधिभौतिक आहे, की जे निसर्गामुळे आपल्याला त्रास होतो आहे. त्याच्यानंतर आहे की अधिदैविक म्हणजे जे इतरांपासून आपल्याला त्रास होतो आहे आणि अधिदैहिक किंवा ज्याला आपण अधिभौतिक असं म्हणतो, सॉरी आध्यात्मिक असं म्हणतो. म्हणजे आपल्या स्वतः आपलीच मनाची आपलंच मन जे असतं ते चलबिचल असतं. मनच कमकुवत असतं, दुर्बल असतं आणि किंवा आपलं शरीर जे असतं तेच असं सुदृढ असं शरीर नसतं. आपल्या शरीरामुळेच आपल्याला त्रास होतो. असंख्य व्याधी जडलेल्या असतात. आणि मग त्याच्यामुळे आपल्याला असंख्य यातना, दुःख भोगावं लागतं. तर हे जे सगळे आहे, हे त्रिविध ताप आहे. मग भगवंत सांगत आहेत, की कुठलाही ताप असो, मन विचलित होत नाही. अविचल असं मन राहतं. काहीही होत नाही. सुख आहे म्हणून उगाचच आनंदाने उड्या मारायच्या आणि दुःख झालंय म्हणून उगाचच तोंड खाली मारून गप्प बसायचं. काहीही नाही. की कुठल्याही गोष्टीचा काहीही फरक पडत नाही. आसक्ती, भय, क्रोध ह्यापासून वितराग, भय, क्रोध सर्व असं अनासक्त झालेलं आहे. कशाचंही भय नाही, निर्भयी आहे, क्रोध नाही. असे जे आहेत यांना स्थिताधीर मुनी म्हटलेलं आहे. मग आता ते बसतात कसे? तर हरे कृष्ण माताजी. ज्याप्रमाणे कासव आपलं अवयव आपल्या कवचात आवरून घेतो, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांतून आवरून घेतो, तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता हे कसं शक्य आहे? अनासक्त होणं सगळं आहे. तर त्याच्यासाठी त्या कासवाचं उदाहरण दिलेलं आहे. कासव कसं असतं, की त्याच्या वरचं जे आवरण जे आहे, तर एखाद्या दगडासारखं म्हणजे आपल्याला उदाहरणं पण माहिती आहेत, की समुद्रामध्ये मोठमोठे कासव असतात. असं वाटतं, की तिथे एखादं खडक आहे की काय आणि पण ते खडक नसतं, तर तो कासव असतो. तो आपले सगळे इंद्रिय असे हात-पाय आवळून बसलेला असतो. आपल्याला सुद्धा तसंच करायचं आहे. आपल्या ज्या इंद्रिय इच्छा आहेत, इंद्रिय विषय जे आहेत, त्याच्यामुळेच आसक्ती, मोह ह्या सगळ्या गोष्टी तयार होत असतात. आणि त्यांनाच जर आवर घातला, त्यांनाच जर नियंत्रणात आणलं, तर बाकी सगळ्या गोष्टी सोप्या होतात. आणि म्हणून भगवंत सांगतात त्यांनी कासवाचं उदाहरण दिलेलं आहे. कासवाप्रमाणे कासव जसा आवळून बसतो, तसा आपल्या इंद्रिय इच्छा, इंद्रिय विषय जे आहेत ते आपल्याला आवळून बसावे लागतील. मग आता आध्यात्मिक दृष्टी आणि भौतिक दृष्टी आपण एक थोडंसं इथं आपल्याला हे दिलेलं आहे, की ज्यांची भौतिक दृष्टी असते, तर त्यांच्या विचार कसे असतात? त्यांचा विचारांचा अ, साधारण मार्ग कसा असतो? तर त्यांना द्वैतामुळे त्रासलेले. मग सगळ्याच गोष्टीचा त्यांना उष्णता म्हणजे काहीही असो त्यांना ते वैतागलेलेच असतात. कारण की तिथं द्वैताची भावना आहे ना. तिथे भगवंत कोणीतरी वेगळे आहेत, आपण कोणीतरी वेगळे आहोत. मग मी शरीर आहे म्हणजे जे सगळं काही आहे ते माझ्या शरीरासाठी तो एक असा नकळत एक अहंकार तयार झालेला आहे. शरीर मेलं म्हणजे मी मरणार हे अज्ञान आहे. आणि हे सगळं आहे आणि त्यामुळे मग सतत चिंता, मनाचा उडालेला गोंधळ, गोष्टी ज्ञानच माहीत नाही आहे. त्यामुळे त्या अज्ञानामध्येच, त्या भ्रमामध्येच आणि मग सतत त्यामुळे अशी जी आहे, अशी जी लोकं जी असतात, असे विचार करणारी ही भौतिक दृष्टी झाली. आध्यात्मिक दृष्टी काय असते, की ते थोडे सहनशील असतात. कारण की ज्ञानाचं त्यांना म्हणजे कुठेतरी वाचनात आलं आहे, कुठेतरी ऐकण्यामध्ये आलेलं आहे, कोणीतरी सांगितलं आहे, त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. मग त्यांना म्हणून ते थोडीशी सहनशक्ती वाढलेली असते. कुठलाही त्रास समोर आला तरी ते आपलं सहिष्णुता किंवा सहनशक्ती दाखवतात किंवा सहनशीलपणे वागतात. आत्मा हा चिरंतन आहे, मरत नाही, जन्म घेत नाही, हे त्यांना माहिती आहे. किंवा आत्म्याचं काहीही कापलं जाऊ शकत नाही, ढाळू शकत नाही. म्हणजे नैनम छिंदन्ति शस्त्राणि हा जो श्लोक जो आहे, हे त्यांना कुठेतरी माहिती आहे आणि त्यामुळे ते जास्त कुठल्याही दुःख जरी झालं तरी
त्या दुःखातून ते लवकर बाहेर येतात आणि आत्मा चिरंतन आहे आणि तो आपल्या संपूर्ण शरीरात चैतन्याने व्याप्त केलेला आहे. त्यामुळे आपल्या आत्म्याचा प्रवास काय आहे किंवा आपल्या आत्म्याचं ध्येय काय आहे हे कुठेतरी माहिती आहे. आपल्याला कुठे जायचं आहे, मोक्ष काय आहे, भगवंत कोण आहेत आणि मग ते आपली पुढची वाटचाल कशी असली पाहिजे. तर ही जी दृष्टी जी आहे ही आध्यात्मिक दृष्टी आहे. आता आपण मोहामध्ये अडकतो म्हणतो, बरोबर? इंद्रिय विषय, इंद्रिय इच्छा म्हणजे आपलं नेमकं काय होतं आपल्या बुद्धीमध्ये, तर ते कसं कार्य करतं. तर इथं खूप सुंदर पद्धतीने म्हणजे एक प्रकारचं आपण जे मानसशास्त्र म्हणतो की नाही, जे आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे खूप उत्तम पद्धतीने. हरे कृष्ण माताजी, हा पण श्लोक वाचा आणि याच्या पाठोपाठ पुढचा श्लोक पण वाचा. हरे कृष्ण. हो, ठीक आहे. हरे कृष्ण. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात् संजायते कामः कामात् क्रोधो विजायते. इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होते आणि मग कामापासूनच क्रोधाचाही उद्भव होतो. त्याचा पुढच्या श्लोकाचा अर्थ का? हो. क्रोधात हा वाचला ना? नाही. क्रोधात भवति सम्मोह सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति. क्रोधापासून सम्मोह निर्माण होतो आणि भ्रमित होत आणि मन भ्रमित होते. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचं पुन्हा भौतिक अंधकृपात पतन होतं. हरे कृष्ण माताजी. अधःपतन होतं ऍक्च्युली ते थोडस हे टायपो आहे. आता आपल्याला हे बघायचं आहे ह्या 2 श्लोकांचा अर्थ. ह्या आहेत इंद्रियांच्या वस्तू. म्हणजे आपल्याला जी 5 इंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय जी आहेत, तर कुठेतरी काहीतरी ऐकणं, काहीतरी बघणं, कशाचा तरी वास येणं आणि मग त्याची आपल्याला पुढे काय होतं, त्याची आसक्ती तयार होते. आपण खेचले जातो आणि त्या ओढ जी होते, त्या इंद्रिय विषय, इंद्रिय वस्तू जी आहे त्याची आसक्ती तयार होते. ती जर नाही मिळाली किंवा काय जर मिळण्यासाठी थोडंसं कठीण जात असेल, तर त्या आसक्तीचा वासनेत रूपांतर होतं. आणि मग अजून पण नाही मिळाली, तर ती वासना इतकी प्रबळ होते की त्या वासनेचं क्रोधामध्ये रूपांतर होतं. आणि मग तो क्रोध इतका बळावतो की क्रोध जेव्हा तयार होतो, क्रोध निर्मिती होते, तेव्हा आपल्या विचार जे आहेत तर तिथे भ्रम तयार होतो आणि मग आपली विचार करण्याची शक्तीच कुठेतरी आहे ती संपुष्टात येते. आपण त्या भ्रमामध्येच वावरतो आणि मग त्या भ्रमामध्ये वावरल्यावर काय होतं की मग त्या स्मृतीचा भ्रम निराश झाला की बुद्धिनाशही होतो, बुद्धी काम करेनाशी होते आणि मग आपल्याकडनं अशी काहीतरी गोष्ट घडते की आपलं अधःपतन होतं. मग हे काय सांगत आहेत भगवंत की ध्यायतो विषयान् पुस संगस्ते पुष जायते. म्हणजे आपण त्या सतत चिंतन करतो आहोत त्या की मला हे हवंय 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 आणि मग ती इतकी आसक्ती वाढत जाते. संग जायते काम कामात क्रोध अभिजायते. मग ते आसक्तीचं आपल्याला कामामध्ये उत्पन्न होतं आणि म्हणजे काम वासनेमध्ये की मला हवीच आहे, कशी मिळत नाही, मला हवंय मला आवडायला लागली आहे, मग सतत त्याचाच विचार मला का मिळत नाही आहे, का मिळत नाही आहे आणि मग म्हणून त्याची वासना प्रबळ मग त्या इच्छेचं वासनेमध्ये रूपांतर होतं आणि मग ती मिळत नाही आहे म्हणून ती अरे मला काय मिळू नये, मी कोणीतरी आहे, कुठे अहंकार बळावलेला असतो की नाही, त्यामुळे त्याचं क्रोधात उत्पन्न होतं. काम क्रोध अभिजायते, क्रोधात उत्पन्न होतं आणि मग क्रोधात भवती सम्मोह आणि मग क्रोधापासून सम्मोह एक स्मृतीचा नाश होतो आहे. सम्मोह हा स्मृती विभ्रम, स्मृतीभ्रंश होतोय, एक भ्रम तयार होतोय आणि आपण त्याच गोष्टीचा सतत विचार करून दुसरा कुठलाही विचार येत नाही. त्यामुळे आपल्याला विचार करण्याची शक्ती जी आहे ती कुठेतरी आपली नष्ट होती आहे आणि आपण त्या भ्रमामध्ये राहतो आहे. स्मृतिभ्रंशात बुद्धिनाश आणि त्या भ्रमामध्ये आपली बुद्धी नाश पावते, विचार करण्याची शक्तीच आपली संपून जाते आहे आणि मग काय बुद्धिनाशात प्रणश्यती आणि मग आपण अशी काहीतरी कृती करतो की झालं आपलं अधःपतन झालंच आणि म्हणून आपल्याला
इथे भगवंत सांगता आहेत की हे ते जे 2 श्लोक आहेत की म्हणून इंद्रियांच्या वस्तू, आसक्ती, वासना, क्रोध, भ्रम, स्मृतीचा भ्रमनिराश, बुद्धिनाश आणि सगळ्यात शेवटी आपलं अधःपतन. हे आपल्याला याच्यात सांगितलेलं आहे. पुढे आपण बघूया की मग ह्या सगळ्यापासून जर आपल्याला बाजूला सारायचं असेल तर मग कसं कसं ते होणार आहे, तर ते आपण आता बघूया. हरे कृष्ण माताजी. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग याच्यातून जो बाहेर पडला तो आसक्ती आणि अनासक्ती यापासून, म्हणजे आसक्ती नाही कशाची, अनासक्तीही नाही, तर जो त्या धर्मामध्ये, शास्त्रामध्ये जे लिहिलेलं आहे त्या तत्वानुसार जो कार्यरत आहे किंवा कार्य करतो आहे, असा जो मनुष्य आहे तो भगवंताची प्राप्ती करण्यामध्ये समर्थ आहे किंवा तो निश्चितच करू शकतो, असं इथं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. याच्यासाठी आपल्याला इथे पुन्हा प्रभुपाद यांचं उत्तर दिलेलं आहे. हो, सॉरी, त्यांचं आपल्याला उदाहरण दिलेलं आहे की त्यांनी बघा की ते अमेरिकेत गेले वयाची 70 गाठल्यानंतर. तसं मी तुम्हाला सांगितलं 70 मध्ये आपण काय विचार करतो की रिटायर्ड लाईफ छान जगायचं, फिरायचं, नातवंडांना खेळवायचं, वाढवायचं, हो की नाही? पण असा प्रभुपाद यांनी विचार केला का? नाही. ते अमेरिकेत गेले. अमेरिकेमध्ये ते कशा परिस्थितीत राहिले, 2 हार्ट अटॅक आले होते. आपण जरा आजारी पडलो की आपण कुठे जात नाही, लगेच आपल्या तब्येती सांभाळतो, हो की नाही? पण त्यांनी कुठलाही विचार नाही केला. अमेरिकेत गेले. ते स्वतः प्रसाद बनवून तिथे सगळ्यांना खाऊ घालत होते. स्वतः भांडी धुत होते. कारण हे सगळं त्यांनी केलं. त्या वर्षभरामध्ये जेव्हा त्यांनी, आणि असे एक त्यांनी अनुयायी जमवले आणि असे त्यांनी इस्कॉनची स्थापना केली किंवा निर्मिती केली. त्यांनी, मग मला सांगा की याच्यात त्यांचा काय फायदा होता? काही फायदा होता त्यांचा? नाही. हो की नाही? त्यांनी तेव्हा झाड लावलं, फळं आपण आता खातो आहे. असंच असतं की नाही? आणि म्हणून आसक्ती कुठल्याही विषयांचा, कुठल्याही इच्छा शिवाय किंवा कुठल्याही अपेक्षेशिवाय त्यांनी हे जे काम केलेलं आहे, आणि मग निश्चितच त्यांना मनुष्य भगवंताची प्राप्ती झालेली आहे की नाही? आणि हेच आपण स्थिताधीर मुनींची हीच लक्षणं आहेत की ते कसे चालतात, कसे बोलतात. मग इथेच आपला आजचा अध्याय संपला आहे. आपल्या अध्यायामध्ये आपण आज काय पाहिलं की अर्जुनाचे जे प्रश्न आहेत की करुणा, मग त्याच्यावर कुठेतरी ज्ञानाचा प्रकाश. मग ज्ञान काय सांगितलं की आपण शरीर नाही. मग आनंद नाही म्हणजे काही सांगितलं कर्मकांड. मग तू क्षत्रिय धर्माचं पालन केलं असतं, एक तर तुला स्वर्ग प्राप्ती होईल, जिंकलास तर तुला पृथ्वीचा राजा होशील. मग पापी प्रतिक्रिया. मग तिथे त्यांनी भुक्तियोग सांगितला की आपण भगवंताला स्मरून जर कुठलंही काम करत असू तर त्याला पाप लागत नाही, दोष लागत नाही. मग असमंजस्य. मग जेव्हा डळमळीत असतो तेव्हा योग्य अयोग्याची जाणीव नसते. पण जेव्हा दृढ निश्चय असतो की दृढ निश्चय कशाचा? की परमेश्वराची सेवा करण्याचा, त्याच्या आनंदासाठी कार्यकृती करायचा. मग तिथे निश्चितच आपलं असमंजस्य दूर होतो. मग हे सगळं सांगत असताना मग हे कोणाला शक्य आहे? मग स्थिताधीर मुनींची लक्षणं भगवंतांनी कुठेतरी सांगितली. आणि हेच आपल्याला आता जो बाकीचा एक प्रश्न आहे की पारिवारिक परंपरा, तो आपण उद्याच्या भागामध्ये किंवा उद्याच्या अध्यायामध्ये त्याचं आपल्याला भगवंत उत्तर देणार आहेत. तर इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.